निर्विक्रमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्नावृता भवन्तो समुखशगदन्तशगबुलमुजगणकः लम्बोदरशगणुगुणाशगुणादिवः धूम्रयतुगुणालिशवालिन्द्रौपजाननः द्वाशेतानामाने पडे शृणुयातुभिः विद्यारम्भवाय च प्रवेशेन्द्रगमेरदा सङ्ग्रामे शुभकारेषु विघ्नसञ्जायते शुक्लां प्रधरमिश्रं यशवर्णं जर्मजं प्रसन्नोदरं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितां पुटितो सरासरे सर्वगणाधिपते नमः। शिवे सर्वार्थसाधके शरणे त्र्यम्बके गौरी नारायण नमोस्तुते सर्वदा सर्वकारेषु नास्तेषां मङ्गलं येषां भगवान् विद्याबलं देवबलं देव लक्ष्मीपते तेङ्ग्रेवं स्मरामि यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतरिध्वान् मम सर्वेष्वारम्भकारेषु भुवनेश्वराः देवादिशन्दनसिद्धिं ब्रह्मेशां जनार्दनाः। ओं श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः। वायुभारतीभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। शचीपुरन्दराभ्यां नमः। मातापितृभ्यो नमः। क्षेत्रपालाय नमः। वासपुरुषाय नमः। अभयंकराय नमः। दुर्गाय नमः। क्षेत्रपालाय नमः। वासपुरुषाय नमः। सनादेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवता कुलदेवता सुप्रसन्नावृता भवन्तु विज्ञानरुचि परिपूर्णतान्तर्बाह्याण्डकोशमृतबलाभं तर्काभेतं सर्वपूर्वगिर्वाणुज्ञानमानतोऽस्मि रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायापदये नमः। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमुर्माम्यहं कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय कृष्णाय वासुदेवाय मातरे प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। हस्तद्वेणगौले धारयन्ति श्रीले आहारमुपसंयुक्तां लक्ष्मीं देवी विचिन्तये मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं मध्यमदामृष्टं वातात्मनवादमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। ब्रह्माण्डागुरुसाक्षादिष्टं देवं श्रीपतिः आचार्य श्रीमदाचार्य संत मे जन्म जन्मनी देवालय प्रार्थना करून घ्यायची। स्वामी वा सर्वभूते नरसिंहा तशींची आमगेले सर्व गुरु सान्निध्यांत विशेष जाणून घेऊन सद्गुरू सैमिंदे स्वामी चरणांत प्रार्थना करताची ऐतिहासिक हे भूवैकुंठ म्हणून घेतले हे तिरुपती क्षेत्रांत हांगा सन्निधानान येवन घेवन विशेष जावन घेवन आमगेले सद्गुरू सुखदीन स्वामीले मुक्त जावन घेवन पावणशे वर्ष येता त्या वेळाक ते तिथयेक सगळे संवत्सरांत एक विशेष आराधन कोरका देवाला अनुग्रह आमगे समाजा जाऊ तस जाऊ का सुखदीन स्वामीले कालगतीन तो कसं समाजा निमित्त मस्त काया वाचा मनसा ತಂಗಲೆ ಚೊಲ್ಚೆ ಕಸನೆ ಚೋಡನ್ ಜಲ್ಲಸನೆ ನೇಜಲಾರಿ ते महाचैतन्य अनुग्रह आमगेले समाजाचेर विशेष सुख अशी सर्व संकल्प दवरून घेवन हे भूवैकुंठ म्हणून घेतले एक क्षेत्रांत तुवें विराजमान जावन घेवन असेल संदर्भारी हांगा आयज दिसाक व्यंकटेश मंत्रान हवन तशींची सायंकालांत कल्याणोत्सवाचे एक सेवा आयकून घेवन तुगेलो अनुग्रहा खातीर प्रार्थना कोरका म्हूण घेवन संकल्प करून मुखार सरला देवा आयज दिसाक हें जेवतसर एक अनुष्ठान म्हूण येत त्या वेळाक सगळेची समाजाक तुगेलो अनुग्रह जेवका समाजा निमित्त गुरू सन्निधानांत संस्थाना बद्दल जावन घेवन आभार वृत्तांनी काया वाचा मनसा सनेच एक चोलचंतू ना चोनैलंतू चेडून जलल आसता ते सर्व अपराध क्षम जेवतस जेवका मात्र न्ही हरिगुरू चरणांत विशेष भक्ती श्रद्धा उत्साह मेळ घेवन वृद्धी जावन घेवन आमगेलो समाज चांग संस्कारवंत जेवतस जेवका म्हणले विशेष प्रार्थना तुगे सन्निधानांत दवरून घेवन आयज दिसाक हें कार्य करता ती तशींची एक यजमान जावन घेवन स्वाम्यान एक जबाबदार देवन घेवन आयज दिसाक तांणी बसून घेवन तुगेले सेवेंत भाग घेता देवा तांगेले इश्टार चलोवन दिवका तांकां जावका जन आयुश्य आरोग्य स्थानमान इत्यादी तूं दिलेलें स्थिर करून दिवन घेवन आनी मस्त बरें कार्य करता आसतलें अनुकूल भाग्य तांकां दिवन तांगेल्या घरांत सुख शांती समाधान इत्यादी तूं दिलें म्हणल्यार किर्ती चरणां घेवन मुखार सोन घेवन आनी सगळे संवत्सरां जेवता आसतलें तें सुखदीन स्वामीले संकल्पान करता सर्व कार्य निर्विघ्नारी दायरी तुवें चलोवन घेवका की सुखदीन स्वाम्यांनी शिवरदेन स्वाम्यान हांगा वचून घेवन
अंगाचे ते व्यंकटेशाक ब्रह्मोत्सव के इत्यादी कोण घेऊन गेनू अनुग्रह खातीर प्रार्थना केलेले क्षेत्रीय तशेंची तुगेले आराधना उपासना अंगाक सगळी जाताना मस्त पूर्वांत चढून जालें त्यानंतर समाजांत बरेपण जावं का म्हणल्यार उद्देशान हांगा तत्तवळी येवन गेलो एक अनुष्ठान स्वामी करूंक घेता आसत म्हणटना तसले एक भूवैकुंठाचे नाही जाल्यार सर्व एक विशेष तीर्थ महिमायुत तीर्थ असेल तसले एक क्षेत्रीय सप्तगिरींत तुगेले सन्निधानाक घेवन बैसून घेवन हे जावं तसले उत्सवा सदृश जावन सेवा तुगेले प्रितीक कारण जावन घेवन ते उत्सवाचे एक सकीट वैभव समाजा मेळटा तशें जावन घेवन मुखार सून सर्व कार्य बरें करून चलोवन दिवं का म्हणून तुका चरणांत प्रार्थना करून घेतात देवा परिजन परिभवतापहरणा परिजन परिभवतापहरणा नारायण परिजन परिभवतापहरणा नारायण परिजन परिभवतापहरणा नारायण परिजन परिभवतापहरणा नारायण परिजन परिभवतापहरणा सुरगंगा जनका शरणु वेंकटरमणा सुरगंगा जनका शरणु वेंकटरमणा सुरगंगा जनका शरणु वेंकटरमणा परिजन परिभवता
नारायण परिजन परिभवतापहरणा मकरकुण्डलमणि मुकुटकौस्तुभहार मकरकुण्डलमणि मुकुटकौस्तुभहार भकुतपोषकदुरे अखिल जगदाधारा भकुतपोषकदुरे भकुतपोषकदुरे अखिल जगदाधारा परिजन परिभवतापहरणा नारायण परिजन परिभवतापहरणा नारायण सुरगङ्गाजनका शरणु वेङ्कटरमणा सुरगङ्गाजनका शरणु वेङ्कटरमणा परिजन परिभवतापहरणा हरि सर्वोत्तमकायोनि जगद्वरिता परमात्म श्रीनिवास निरुपमचरित परमात्म श्रीनिवास निरुपमचरित परमात्म श्रीनिवास निरुपमचरित परिजन परिभवतापहरणा नारायण परिजन परिभवतापहरणा